आता या ठिकाणी सादर करायची वेळ आलेली आहे. आपण प्रत्येक जण वेगवेगळ्या दुःखातून आणि वेगवेगळ्या संकटातून जात असतोय. मात्र आपल्यातील विजिकीची वृत्ती जी आहे, जी आपली लढण्याची ताकद आहे आणि जी जिद्द आहे, ती आपण कायम ठेवत असतो. मला 2 ओळी माझ्या मी लिहिलेल्या आहेत की ही आसवेनी हुंदके दोन्ही कुणा दावू नये, डोळ्यातले ओठांवरी स्वप्नातही आणू नये. ही आसवेनी हुंदके दोन्ही कुणा दावू नये, डोळ्यातले ओठांवरी स्वप्नातही आणू नये. समयीतल्या वाती सवारा देतसे आव्हान जर, समयीतल्या वाती सवारा देतसे आव्हान जर, काही दिवे विझले तरी जळणे कधी सोडू नये. दोन्ही कुणा दावू नये. शहरात धुंदी यायला लागे जरा ही वेळ ना, शहरात धुंदी यायला लागे जरा ही वेळ ना, माती जिथे अपुली नसे त्या गावचे होऊ नये. माती जिथे अपुली नसे त्या गावचे होऊ नये. आणि आकाश सारे व्यापले हा तर सुखांचा सोहळा. आपण सारे जमलोय, हा सुखांचा सोहळा आहे, कवितेचा सोहळा आहे. आकाश सारे व्यापले हा तर सुखांचा सोहळा, गहिरा मनाचा काठपण ओथंबुनी जाऊ नये. मनाचा काठपण ओथंबुनी जाऊ नये. ही आसवेनी हुंदके दोन्ही कुणा जाऊ नये. आणि एक माझी कविता ऐकवतो आणि रजा घेतो. गेय कविता आहे चंद्रवेळ नावाची, कधीच ऐकवलेली नाही, ह्यांनी ऐकलेली आहे, ते ऐकवतो आणि थांबतो. चंद्रवेळ रान भूल, चंद्रवेळ रान भूल, सखे येशी जवळ. चंद्रवेळ रान भूल, रात रात जागणे हे बोल राहणे, रात रात जागणे हे बोल राहणे, ते दुरून पाहणे वेड लावते, वेड लावते सांभाळ, वेड लावते सांभाळ. सखे येशी जवळ, चंद्रवेळ रान भूल. श्वास श्वास बोलतो जीव का जाळतो, श्वास श्वास बोलतो जीव का